नमस्कार मंडळी, जेवण खावण या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिकन पोट्टा मसाला फ्राय ही रेसिपी बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपी आणि स्वादिष्ट. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम एका बाउलमध्ये अर्धा किलो चिकन पोट्टा घ्यायचा आहे आणि साफ करून घ्यायचा आहे स्वच्छ. नंतर त्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. 1.5 चमचा मी इथे गरम मसाला टाकला आहे. रेड चिली पावडर टाकली आहे 1.5 चमचा. नंतर मी 1 चमचा लसूण पेस्ट, त्यानंतर 1 चमचा हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ. नंतर त्यामध्ये सोया सॉस 1 चमचा टाकला आहे. 1 चमचा शेजवान सॉस टाकला आहे. 1 चमचा चिली सॉस आणि हे आपण आता सर्व एकत्र मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे, ज्यामुळे त्याला व्यवस्थित मसाला लागेल. त्यानंतर गॅसवरती एक तवा गरम करत ठेवला आहे. त्यात 2 टेबलस्पून कुकिंग ऑइल टाकलं आहे, तेल टाकलं आहे. त्यात आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन पोट्टा होता तो आपण पॅन गरम झाल्यावर त्यात तो टाकला. अशा पद्धतीने सगळा आपण जो बनवलेला होता चिकन पोट्टा पॅन मध्ये टाकला आहे. टाकून घ्यायचा नीट. नंतर 10 ते 20 मिनिटं आपण त्याला झाकून ठेवायचं आहे. वाफेवरती थोडं शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चांगला तो फ्राय झाला आहे. एका बाजूने परतून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने एकदा पुन्हा त्याला परतून घ्यायचं आहे. आणि जर प्रॉपर शिजला असेल तर मग आपण डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला चिकन पोट्टा फ्राय तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन रेसिपी घेऊन लवकरच पुन्हा भेटूया. धन्यवाद.